काही गडकिल्ले चढाईच्या दृष्टीने आव्हानात्मक असतात, काही रांगडे, काही सुंदर, तर काही वैशिष्ट्यपूर्ण. या सगळ्यांबरोबरच विस्तीर्ण पसरलेले किल्लेही सह्याद्रीमध्ये आहेत. सातमाळा रांगेमधला धोडप रावळ्या जावळ्या हा रेंज ट्रेकही असाच एक. ठाण्यावरून नाशिक गाठलं. जीपने पुढचा प्रवास सुरू केला. प्रवासात धोडप किल्ला खुणावत होताच. हट्टी गावात पोहोचलो आणि ट्रेकला सुरुवात केली. शिवलिंगासारखा आकार असलेला धोडप किल्ला लांबूनही सहज ओळखता येतो आणि सगळ्यात लक्ष वेधून घेते ती त्याची लांबलचक भिंतीला असलेली खाच. हे सगळं प्रत्यक्ष किल्ल्यावर जाऊन बघण्यासाठी मी कमालीचा उत्सुक होतो. किल्ला आपल्याला समोर दिसत असतो, पण त्याच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मात्र बरीच पायपीट करावी लागते. विस्तीर्ण पठार हे इथलं भौगोलिक वैशिष्ट्य आणि उंचीच्या बाबतीत धोडपचा महाराष्ट्रातल्या किल्ल्यांमधला दुसरा क्रमांक आहे. हट्टी गावापासून चालायला सुरुवात केली आहे आणि धोडप किल्ल्याच्या पायथ्याच्या हनुमान मंदिरापर्यंत पोहोचलोय. इथे जवळजवळ सगळ्याच किल्ल्यांच्या पायथ्याशी मारुतीचं देऊळ हमखास आहेच. एरवी हट्टी गावापासून किल्ल्यापर्यंतची वाट खूप थकवणारी आहे. केवळ ती झाडाझुडपातून जाते आणि थेट ऊन लागत नाही म्हणून फारसा शिणवटा जाणवत नाही. तरीही या ट्रेकमध्ये खूप चालावं लागणार आहे याची मानसिक तयारी करणं फार आवश्यक आहे. बरंच चालल्यावर किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी आलो. किल्ल्याचा हा भक्कम अवस्थेतला दरवाजा. या दरवाजावर शिलालेख आहे, पण तो नीट वाचता येत नाहीये. पुढे वाटेत शंकर गणपती यांची मंदिर आहे आणि थोडं पुढे गेल्यावर दगडातली विहीर लागली. गडावरची ही चौकोनी विहीर आणि आतमध्ये उतरायला मागच्या बाजूने पायऱ्या केलेल्या आहेत. विहिरीची बांधणी खूपच सुबक आणि आकर्षक आहे. इथलं नक्षीकाम, कोरीव कामही नजरेत भरणार. गडाची बांधणी अनेक शतकं मागे घेऊन जाते, मात्र त्याचा माहीत असलेला इतिहास निजामशहापासून सुरू होतो. निजामशाहीत असलेला हा गड अलीवर्दी खानने जिंकून घेतला आणि त्यावर मुघलांची सत्ता आली. पुढे काही महत्वाच्या घडामोडी घडल्या. धोडप किल्ल्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये कातळात खोदलेल्या पायऱ्या लागल्यात. मी हा ट्रेक 2013 साली केला होता. आता वन विभागाने इथे लोखंडी जिना बसवलाय. दुसऱ्या दरवाजापर्यंत जाण्यासाठी कातळातल्या काही पायऱ्या चढून जावं लागतं. दरवाजाजवळ फारसी भाषेमधले 2 शिलालेख कोरलेले आहेत आणि हा दरवाजा कातळाच्या पोटातून खोदून काढलाय. अलीवर्दी खानाने या भागातले किती किल्ले किती महिन्यात जिंकले याची नोंद या फारसी शिलालेखांवर आहे. बुरुज तटबंदी सुस्थितीत नसली तरी दरवाजाचं बांधकाम अजून बरंच चांगल्या अवस्थेत आहे. गडावरती पाण्याचं टाकं आणि पडक्या वाड्याचे काही अवशेष आहेत. हे असे अवशेष बघितले की मला नेहमी वाटतं की कोणताही किल्ला जेव्हा राबता असेल तेव्हा त्याचा काय दिमाग असेल. एकेकाळी जिवंत असलेल्या वास्तूला अवशेष म्हणणं म्हणजे त्याचा इतिहास नेमका कोणत्या दिशेला गेला याचा अंदाज येतो. धोडप किल्ल्याचा सर्वात उंच भाग आहे, त्याला शेंडी किंवा शेंबी म्हणतात.
त्याच्या पोटामध्ये काहीतरी खोदलंय ते बघूया. इथे डोंगराच्या पोटात काही गुहा आहेत. यातल्या एका गुहेत देवीचं मंदिर आहे. ही थोडी मोठी आहे. किल्ल्यावर राहायचं असेल तर या गुहेत राहता येतं. निसर्गाच्या अचंबित करणाऱ्या गोष्टींना आपण किती आणि कुठली कुठली विशेषणं देणार. दरवेळी तो असं रूप घेऊन समोर येतो की शब्दच अपुरे पडतात. आता सूर्यास्ताच्या आत मला ती प्रसिद्ध नैसर्गिक खाच बघायची होती. धोडप किल्ला ज्यावरून ओळखला जातो ती खाच प्रत्यक्षात माथ्यावरून बघताना जास्त थरारक वाटते. सूर्य मावळतीकडे झुकलाय. त्याची किरणं रावळ्या जावळ्यावर पडली आहेत आणि त्याचे खूप चांगले व्हिज्युअल्स मला मिळालेत. पाऊस लवकरच सुरू होणार वातावरण हेच सांगत होतं आणि मी गुहेत मुक्कामासाठी गेलो. धोडपने अनेक महत्वाच्या घटना अनुभवल्यात. निजामशाही, मग मुघल. सुरतच्या दुसऱ्या लुटीनंतर छत्रपती शिवाजी महाराज या किल्ल्यावर येऊन गेल्याची नोंद आहे. पेशवाईत माधवराव पेशव्यांनी रघुनाथराव अर्थात राघोबादादांचं बंड इथेच मोडून काढत दिलजमाई केली होती. पेशव्यांनंतर इंग्रज आले. त्यांनी या किल्ल्याचं खूप नुकसान केलं. किल्ल्याच्या मागच्या बाजूची चढण थोडी अवघड होती. पेक्षा ट्रेकिंग स्किल वापरून ती बाजू चढावी लागली. किल्ल्याच्या मागच्या बाजूला थोड्या उंचावरती गुहा खोदलेल्या आहेत. या गुहा त्यांची बांधणी किल्ला पुरातन काळातला आहे याची साक्ष देतात. किल्ला किती विस्तारलाय, किती उंच आपण आलो आहोत हे किल्ल्यावर गेल्यावर तर कळतच. उतरताना याची जाणीव जास्त चांगल्या पद्धतीने होते. धोडप किल्ला दुसऱ्या मार्गाने उतरायला घेतला. धोडप किल्ल्यावरून आता रावळ्या जावळ्याच्या दिशेने निघालोय. सातमाळ्याची ही रांग एक किल्ला नकळतपणे आपल्याला दुसऱ्या किल्ल्यापाशी घेऊन जातो. एकाचं सौंदर्य, राकटपणा अंगात भिनेपर्यंत दुसरा समोर हजर. तितकाच वेगळा, तितकाच भुरळ घालणारा. समोर रावळ्या जावळ्या आणि त्याच्या पाठीमागे मार्कंड दिसतोय.
सूर्यास्त व्हायच्या आत किल्ल्याच्या मागच्या बाजूला उतरलो होतो. हे बांधानं जा. पायथ्याच्या वडाळा गावामध्ये आजचा मुक्काम. वडाळा गावातल्या मंदिरात मुक्कामी राहिलो आणि कॅमेरा चार्जिंगचं सगळं सामान घेऊन बाजूचं घर गाठलं. आणि उद्या किल्ल्यांची एक जोडी रावळ्या जावळ्या. कॅमेरा घेऊन ठेवलाय, पण त्याचा हवा तसा वापर करता येत नाहीये, किंवा कोणता कॅमेरा घ्यावा हेही समजत नाहीये का? बदलत्या टेक्नॉलॉजीप्रमाणे बरेच कॅमेरे सध्या उपलब्ध आहेत. गोप्रो सारखा अगदी लहान कॅमेरा कुठेही लावून भन्नाट शॉट्स घेता येतात. पाण्याखालचं शूटिंग, कॅमेरा सायकलला माउंट करून, सेल्फी स्टिकला अडकवून, किंवा एखादा स्लो मोशन शॉट, अशा अनेक गोष्टी आपण एक्सप्लोअर करू शकतो. ट्रॅव्हल फोटोग्राफीमध्ये DSLR कॅमेरा आणि गोप्रोचा बेस्ट यूज कसा करता येईल याबद्दल मी सांगणार आहे. कॉम्पोजिशन, कॅमेरा सेटिंग्स, स्टुडिओ लाइटिंग अगदी सोप्या पद्धतीने समजून घेऊया. नमस्कार, मी स्वप्नील पवार. गेली 12 वर्ष फोटोग्राफी शिकवतोय आणि आता माझे सगळे कोर्स मराठीतून डिजिटल स्वरूपात ऑनलाईन सुरू करतोय. नक्की सहभागी व्हा.